राजघराण्याची 19वी पिढी राजकारणात येऊ पाहत आहे। दोघेही राजघराण्याचा वारसा पुढे घेऊन जात आहेत। ते निश्चितच यशस्वी होतील असा विश्वास राणीसाहेब शुभदादेवी भोसले यांनी व्यक्त केला आहे। युवराणींना बघितलेलं आहे, 5.5-6 वर्ष त्यांचं काम बघितलेलं आहे। त्यांनी कसं रिसर्च करतात, त्यांना माहीत नसलेली फील्ड पण ते त्याच्यात पाय घालतात आणि ते पुढं आणतात। नुसतं पाय घालून सोडणार नाहीत, ते पुढं आणणार आहेत, ते मुख्य आहे आपलं। आणि त्यांच्या दृष्टीने ते बघायचं आणि काम करणं त्यांच्याबरोबर ही एक फार मोठी गोष्ट आहे। ही खरंच शिकण्यासारखी गोष्ट आहे। त्यांचं स्वच्छता, त्यांचं संबंध ठेवण हे त्यांनी खूप त्याच्यावर केलेलं आहे आणि आमची खरंच शुभेच्छा आहे दोघांना, युवराणींना आणि युवराजांना, की त्यांनी हे पुढं नक्की, मला माहिती आहे की त्यांनी ह्याच्यात पाय घातला तर ते नक्की पुढं जाऊ शकतील आणि हे संबंध शेअर संबंध डेव्हलप होईल। सुंदर तर आहेच आपली सुंदरवाडी, खरं त्याच्यापेक्षा त्याचं बाकीचं काय आहे, सपोर्ट सिस्टम आहे, ते पण ते स्टडी करून ते पुढं आणतील। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।